भाजपाचा राष्ट्रीय अध्यक्ष निवडपा खातीर गोंयांतल्यान भाजपाच्या 3 मतदारांची नेमणूक केल्या। हातूंत दिलीप परुळेकर, वासुदेव मेघगांवकर आणि सुवर्णा तेंडुलकर या 3 मतदारांची नेमणूक केल्या। राष्ट्रीय सरचिटणीस सुनील बन्सल हांचे कडेन मतदार अर्ज दिलो। गोयच्या स्टेट प्रेसिडेंटाच्या इलेक्शनाचे ऑब्झर्वर असतात। काल ते आसामात निवडणूक घेतली, निवडणूक अधिकारी असतात आणि ते आज गोंयांत आयले आणि आता त्यांच्यानी पयलीं आमचे 3 आमकां नॅशनल काउन्सिल म्हणजे नॅशनल प्रेसिडेंट जी निवडणूक जातली त्या निवडणुकीक वोटिंग अधिकार जेंका आसा असे 3 त्याचे भितर आमचे पार्टीचे सिनियर नेता आणि आदले मंत्री आदले आमदार दिलीप बाब परुळेकर, दुसरे आमचे आदले आमदार आमचे एसटी लिडर वासुदेव मेघगांवकर आणि तिसरे आमचे सुवर्णा तेंडुलकर आदले जिल्हा पंचायतीचे दक्षिण गोंयचे अध्यक्ष आणि पार्टीचे उपाध्यक्ष हे हांच्यांनी आपले नॉमिनेशन हांगा दिल्लें आसा आमच्या रिटर्निंग ऑफिसर ऑल इंडिया आमचे आणि त्यामुळे तांकां जी निवडणूक नॅशनल प्रेसिडेंटाची जातली त्या निवडणुकीक हे आमचे वोटर आसले गोंयच्यान हे 3 जाण आणि प्लस स्टेट प्रेसिडेंट हे आमचे वोटर आसा म्हणून त्यांचे आज आमी हे केल्लें आसा नॉमिनेशन पडलें।